तिलारी घाटात गोमांस स्थानिकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलंय। तिलारी घाटात अवजड गाडी बंद पडली होती, त्यामुळे सर्व वाहतूक बंद झाली। ही गाडी पाहण्यासाठी दोडामार्ग येथून प्रवीण गवस आणि अन्य ग्रामस्थ तिलारी घाटात गेले। ही अवजड गाडी चंदगड पोलिसांचे चेक पोस्ट क्रॉस करून आली असल्याची माहिती मिळाली। गाडीतून पाण्याचे थेंब बाहेर पडू लागल्यानं ग्रामस्थांनी गाडीची ताडपत्री ओपन केली। त्यावेळी गाडीतील भाजीच्या खाली गोमांस असल्याचं ग्रामस्थांच्या निदर्शनास आलं। त्यांनी चंदगड पोलिसांना याची खबर दिली। चंदगड पोलीस घटनास्थळी दाखल झालेत, पुढील तपास करतायत। सर्वप्रथम म्हणतो की गोमाता ही आमची माता आहे, आई समान आहे। आणि अशा प्रकारे आता जे आपल्या मतेश दादाने सांगितलं की रोज म्हणजे गोमांसाच्या गाड्या वरून येतात किंवा इकडनं खालून गुरांना वर नेलं जातं, हे कितपत योग्य आहे? जर ह्या अवजड वाहनासाठी हा घाट बंद आहे, तरी अवजड वाहनाची गाडी आली कशी खाली, हा एक प्रश्न आहे। आणि तुम्हाला दाखवतो, निर्देशन दाखवतो, ह्याच्यामध्ये बघा पूर्णपणे गोमांस भरलेला आहे आणि वर कोबी आणि भाज्या ठेवलेल्या आहेत। असं असताना देखील हे सर्व मांस ह्या गाडीमध्ये असतं, देखील वरून गाडी खाली आली कशी, असाच एक प्रकार घडला होता गेल्या वेळी आचारसंहितेमध्ये। खाली एक मृत आपल्या कॉरीवर कुठेतरी मृतदेह सापडला होता, तो कर्नाटकमध्ये घेऊन गेले। मग पोलिसांची कारवाई याच्यावर काय? चूक एकदा होते, परत परत चूक होता कामा नये। आणि अशा प्रकारे जर असेल तर आम्हाला एक प्रश्नचिन्ह उत्पन्न होतो की पोलीस प्रशासन करतं तरी काय? आणि ह्या अशा प्रशासनाचे जर असं जर हलगर्जीपणा असेल तर मग युवकांनी, बजरंग दलने किंवा सर्व आपल्या गोप्रेमीने कायदा हातात घेतला म्हणून कुणी त्यांच्यावर कारवाई करता कामा नये, अशी मी त्यांना विनंती करतो आहे। जमा नसेल तर आमच्यावर सोपा, आम्ही समर्थ आहोत। 3 दिवसापूर्वी ह्या गाडीची मला टिप्स भेटली होती, मी पोलिसांना पण कळवलं होतं, मी सर्व यंत्रणेला कळवलं होतं। आमचे सर्व बजरंग दलचे कार्यकर्ते, सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते किंवा सर्व गोप्रेमी ह्या गाडीसाठी आम्ही रात्रंदिवस पाळत होतो। डोळ्यात तेल घालून रात्रचे 3 दिवस रात्र आम्ही ह्याची पाहणी केली, पण गाडी खाली आली नाही। पण नंतर लक्षात आलं प्रवीण गवस सारख्या माणसांनी इकडे गावची वाहतूक कोंडी होते म्हणून सोडवण्यासाठी जे लोक आलेत आणि त्यांच्या निर्देशाने ही गाडी आहे, ही गोमातेच्या मांसाची गाडी आहे, त्या लक्षात आलं। एवढं किती दिवस झाले आपल्या इकडे? 3 दिवस, 2 दिवस झाले गाडी बंद आहे इकडे, तरी पण सुद्धा कोणा प्रशासनाला माहीत ठाऊक नाही ही गाडी कसली बंद आहे, ह्याच्यावरून प्रश्नचिन्ह आहेत। हे सर्व मिलीभगत जर थांबवलं नाही तर पुढची कारवाई आम्ही सर्व युवक आणि गोप्रेमी हिंदुत्वाच्या वतीने आम्ही सर्व जर आपला कायदा आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।